नमस्कार, मी पुन्हा एकदा ममता मराठी संस्कृत चॅनलवर तुमच्यासाठी एक सुंदर कविता घेऊन आली आहे. ही कविता मी स्वतः लिहिली आहे, त्यामुळे कमेंट मध्ये मला नक्की सांगा की ही कविता तुम्हाला कशी वाटली. आणि हो, तुम्हाला जर कोणत्या एखाद्या विषयावर कविता ऐकायची असेल तर मला नक्की कळवा, मी नक्कीच कविता बनवण्याचा प्रयत्न करेन. आजची ही कविता पळून जाऊन लग्न करणाऱ्या एका मुलीसाठी आहे, जिने प्रेमविवाह केला आणि बापानी तिला केलेली एक सुंदर कविता आहे. नक्की ऐका. आम्हाला सोडून पोरी तू प्रेमविवाह केला, आम्हाला सोडून पोरी तू प्रेमविवाह केला. खरं खरं सांग पोरी, काही दुःख नाही ना तुला? मी जसे लाड केले तुझे, तुझे हट्ट पुरवले. मी जसे लाड केले, तुझे हट्ट पुरवले. खरं सांग पोरी, सुखात ठेवतो का तो ज्यासाठी तू मायबाप सोडले? तुला म्हणलो होतो पोरी मी तुला साहेबीन करेन, तुला म्हणलो होतो पोरी मी तुला साहेबीन करीन, पण मला वाटलं नव्हतं माझी पोर मला सोडून लग्न करीन. तुझं लग्न मोठं करून तुला सगळं सगळं द्यायचं होतं, तुझं लग्न मोठं करून तुला सगळं सगळं द्यायचं होतं, पण तुला प्रेमविवाह करून माझ्या इज्जतीला ठिगळ ठिगळ द्यायचं होतं. बरं जाऊ दे, तुझ्या आईची तुला आठवण येते का खरं खरं सांग. बरं जाऊ दे, तुझ्या आईची तुला आठवण येते का खरं खरं सांग. खरंच आईच्या दुधाचा आणि बापाच्या कष्टाचा तू फेडला सगळा पांग. नाही नाही, मी तुझ्यात दोष काढत नाही, आमच्या संस्कारात काही दोष आहे. नाही नाही, मी तुझ्यात दोष काढत नाही, आमच्या संस्काराचा काही दोष आहे. म्हणून तर तुला काल भेटलेल्या पोरावर जास्त विश्वास आहे, पण जन्मदात्यावर रोष आहे. मी देवाला प्रार्थना करतो की तुझ्या तरी पोटी तुझ्यासारखी मुलगी जन्माने यावी. मी देवाला प्रार्थना करतो की तुझ्या तरी पोटी तुझ्यासारखी पोरगी जन्माने यावी, कारण मी जे दुःख सहन करतोय ना त्याची वेळ माझ्या दुश्मनावर पण न यावी. सगळे मला म्हणायचे पोरीला शिकू नको म्हणून, सगळे मला म्हणायचे पोरीला शिकू नको म्हणून, पण मी त्यांचं बोलणं कधी ऐकलंच नाही लक्ष देऊन. मी त्यांना अभिमानाने सांगायचो ठणकावून, मी त्यांना अभिमानाने सांगायचो ठणकावून की मुलगा देणार नाही तो मान मुलगी देईन मिळून. पण मी हे विसरलो होतो, पण मी हे विसरलो होतो, पण मी हे विसरलो होतो की मुलगा देणार नाही तो अपमानही मुलगीच देईन मिळून. आज चार चौघात मला ताट मान ठेवताच येत नाही, आज चार चौघात मला मान ताट ठेवताच येत नाही, कारण सगळ्यांच्या अपमानास्पद नजरा मला पाहवतच नाहीत. पोरी तुझा भरलेला संसार पाहून मला आनंदच होईल, पोरी तुझा भरलेला संसार पाहून मला आनंदच होईल, पण खरं सांगतो पोरी, या पुढे आई बापाचं नाव निघालं की तुझ्या टोळ्यात पाणी जमा होईल. तुझ्या विना जगायला शिकलात आम्ही, तुझ्या विना जगायला शिकलात आम्ही. आमच्या जीवनात परत येण्याचा प्रयत्नही नको करूस, कारण आम्हाला पण मुलगी होती हा भूतकाळ आम्ही केव्हाच काढला आहे पुसून. कारण आम्हालाही एक मुलगी होती हा भूतकाळ आम्ही केव्हाच काढला आहे पुसून. कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.